हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचे मनापासून पुन्हा स्वागत आहे आपल्या स्वाद मराठी चॅनलवर। आज आपण बनवणार आहे कोल्हापूरची प्रसिद्ध रेसिपी अंडा खांडोळी। प्रथम ब्रेडचे 2 स्लाइस काढून घ्यावे। नंतर गॅस चालू करून त्यावर तवा ठेवून घ्यावा। तव्यावर तेल टाकून एक अंड फोडून घ्यावे। अंड्यातील पिवळा भाग मिक्स करून घ्यावा। त्यावर लाल तिखट व कोथिंबीर अंड्यावर टाकावी। नंतर ब्रेडची स्लाइस अंड्यावर टाकून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यावे। नंतर लहान तुकडे करून सर्व करावे। अंडा खांडोळी।